या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। कणकवली देवगड वैभववाडी विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार नितेश राणे यांनी मतदारसंघात जात घरगुती गणपतीचं दर्शन घेतलं। नितेश राणे यांनी मतदारसंघातील आपले कार्यकर्ते, मतदार आणि सर्वसामान्य लोकांच्या गणपतीचं दर्शन घेतलं। यावेळी नितेश राणेंनी देवगड तालुक्यातील भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते सदा उगले यांच्या घरी जात त्यांच्या आईवडिलांचे आशीर्वाद घेतले। यावेळी नितेश राणे यांचं उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आलं। दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। महालक्ष्मी तथास्तु मॉल गारमेंट अँड ॲपरल्स गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76। गेल्या वर्षीपेक्षा यंदा दुप्पट उद्योग महाराष्ट्रात येऊ दे असं साकडं उद्योग मंत्री उदय सामंत यांनी गणराया चरणी घातलाय। वेंगुर्ल्यातील त्यांच्या मूळ घरी गणरायाची पूजा झाल्यानंतर ते बोलत होते, पाहूया। मागच्या वर्षीच साकडं घातलेलं होतं, आता त्याच्या दुप्पट उद्योग यावेत म्हणून साकडं घातलं आहे। मागच्या गणपतीला जे बोंबाबोंब करत होते, जे आज येऊन गेले ते की उद्योग पलीकडे गेले, उद्योग आले नाहीत, शेवटी गणपतीच्याच आशीर्वादानं देशातलं पहिलं राज्य फॉरेन इन्व्हेस्टमेंट करणारं हे सलग मागचं वर्ष आणि आताची तिमाही हे महाराष्ट्र राज्य ठरलेलं आहे। त्याच्यामुळं अजूनही जेवढे उद्योग आणले त्याच्यापेक्षा दुप्पट उद्योग आणण्याची ताकद विघ्नहर्त्यानं आम्हाला द्यावी हे मी साकडं घातलेलं आहे आणि अनेक लोकांना चांगली बुद्धी मिळो हे देखील साकडं घातलेलं आहे। नाही, एक तर पहिली गोष्ट ही जागा शिवसेनेची आहे आणि ही जागा शिवसेनाच लढणार आहे, कारण मी त्या कोअर कमिटीमध्ये काम करतो। अनेक लोक मला आता कळलं की काही लोक म्हणतात 6 लाखानं अमुक एका पक्षाचा निवडून येईल, 7 लाखानं होईल, हे समोरच्याला मतं पडणार आहेत की नाही हेच मला कळत नाही, त्याच्यामुळे त्याच्यात मला जायचं नाही। पण इथं जे कोण चर्चा करत आहेत त्यांच्याकडे तिकीट वाटप दिलं आहे देवेंद्रजींनी असं काही मला वाटत नाही। ही शिवसेनेची जागा आहे, शिवसेना त्याच्यावर ठाम आहे। मी स्वतः उपनेता शिवसेनेचा आहे, मी कोअर कमिटीमध्ये काम करतो, मी कोअर कमिटीमध्ये आहे, त्याच्यामुळे ही जागा शिवसेना लढणार, ही काळ्या दगडावरची रेग आहे, त्याच्यामध्ये कुठेही आमच्यामध्ये मतभेद नाही। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। आता वेध लागलेत निवडणुकांचे। 2024ची तयारी आता प्रत्येक पक्ष करत असल्याचं पाहायला मिळत आहे। यात सर्वाधिक चर्चा आहे ते सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाची। यासाठी उद्योग मंत्री उदय सामंत यांचे बंधू किंग मेकर किरण सामंत यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे। याबाबत काय म्हणालेत उद्योग मंत्री उदय सामंत, पाहूया। दुसरी महत्त्वाची गोष्ट की माझी भूमिका स्पष्ट केलेली आहे। शेवटी राजकीय निर्णय हा त्यांनी घ्यायचा आहे, पण तो राजकीय निर्णय घ्यावा यासाठी कार्यकर्त्यांचा त्यांच्यावर 100% दबाव आहे। माझ्या रत्नागिरीतल्या लोकांचा देखील दबाव आहे।
त्यांनी लवकरात लवकर हा निर्णय घेतला पाहिजे या मताचे आम्ही आहोत. आणि त्यांनी हा जर निर्णय घेतला तर मी आजही त्या विषयावर ठाम आहे. 3 ते 3.5 लाख मतांना ते निवडून येतील याच्यावर आमचा विश्वास आहे. नाही, किरण सामंतांचं नाव गेला कशाला, आम्ही कुटुंब म्हणून शेवटी त्यांना जर उमेदवारी मिळत असेल तर आम्ही सगळे त्यांच्यावर असणारच ना, तो काय प्रश्नच नाही. पण जे कोण सांगतायत की शिवसेनेला जागा मिळणार नाही, त्यांना कधी अधिकार दिले जागा वाटपाचे? शेवटी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब होणार आहेत आणि ते होणार हे निश्चित आहे. मग त्यांना पंतप्रधान करणारा प्रत्येक खासदार इथं निवडून गेला पाहिजे. त्याच्यामुळे मला माझ्या भाजपच्या सगळ्या इथल्या स्थानिक लोकांना एक विनंती करायची आहे की स्वतःच्या वक्तव्यामुळं महायुतीमध्ये कुठं कॉन्ट्रोवर्सी निर्माण होईल अशा पद्धतीनं करू नका. मला काय, इथल्या नेत्यांना काय, कोणालाच मला असं वाटतं की तिकीट वाटपाचे अधिकार दिलेले नाहीत आणि ते कोणी घेऊ नयेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. गणेश चतुर्थीच्या कालावधीत ॲपल कंपनीच्या बहुप्रतीक्षित 15 सिरीजच्या आयफोनचे 22 सप्टेंबरला SS मोबाईलमध्ये कणकवली इथं ग्राहकांसाठी उपलब्ध करण्यात आला. यावेळी SS मोबाईलमध्ये पहिल्या लकी ग्राहकांना त्याच दिवशी हे आयफोन वितरित करण्यात आले. आयफोन 15 सिरीजची ग्राहकांना आतुरता लागली होती. ग्राहकांनी आधीच या फोनचं बुकिंग केलं असल्यानं ग्राहकांचा लॉन्चिंगच्या दिवशी खरेदी करताना उदंड प्रतिसाद मिळाला. आयफोन 15 सिरीजची एकूण 4 मॉडेल्स लॉन्च केली आहे. यामध्ये आयफोन 15, आयफोन 15 प्लस, आयफोन 15 प्रो, आयफोन 15 प्रो मॅक्स असे मॉडेल्स खास आयफोन प्रेमींसाठी सादर केले. भारतात लॉन्च होणाऱ्या आयफोन कणकवलीत उपलब्ध झाल्याबद्दल कणकवलीकरांनी हा फोन उपलब्ध झाल्यानं SS मोबाईलचे आभार मानले. आयफोन 15चा आज लॉन्चिंग झालं आहे. तुम्ही ह्या सेरेमनीला होताय, काय सांगा? आयफोन 15 हा आज लॉन्च झाला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो आज जागतिक पातळीवर लॉन्च होऊन आज आमच्या कणकवलीसारख्या शहरात SS कम्युनिकेशनमध्ये त्याचं ग्रँड लॉन्चिंग होतं आहे. आयफोन 15चं लॉन्चिंग हे छानच झालं. त्याप्रमाणे त्याला फोन आहे आणि आयफोन 15मध्ये बरेचसे फीचर्स दिलेले आहेत जे 14पेक्षा इम्प्रूव्ह केलेले आहेत. आयफोन 14पेक्षा आयफोन 15मध्ये त्याचे बरेचसे फीचर्स इम्प्रूव्ह केलेले आहेत. बरेचसे ग्राहक या संधीचा फायदा घेत आहेत आणि SS मध्ये या फोनचं छान प्रकारे लॉन्चिंग झालं. मी या पहिल्यांदाच आयफोन खरेदी करतो आहे आणि आजच 22 तारीखला भारतात लॉन्च झाला आहे आणि आपल्या SS फ्रँचायझीमध्ये आज अवेलेबल झालेला आहे. तर त्याबद्दल मला खूप आनंद होतो आहे की पहिल्याच दिवशी मला फोन घेता येतो आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायची झाली तर फीचर्सबद्दल तर आतापर्यंतच्या आयफोनपेक्षा सर्वात अपडेटेड फीचर्स या फोनला आहेत. त्यामुळे खूप लोकांनी ॲडव्हान्स बुकिंग केलेलं आहे. त्यामुळे आता जस्ट सेरेमनी झालेली आहे त्याबद्दल मला छान प्रकारे झालेला आहे कार्यक्रम. आता सर्व लोक आपापली पसंतीचा कलर निवडत आहेत. प्रकारे चालला आहे.
नाव कसं? माझं नाव आशुतोष. पहिली गोष्ट उत्कृष्ट iOS मध्ये उत्कृष्ट प्रकारे चालणारा फोन आहे. SS मध्ये जेव्हा आम्ही आतापर्यंत हा मला वाटतं चौथा आयफोन असेल इथं घेतला असेल, तर अक्षयने उत्कृष्टपणे त्याची सर्व्हिस आम्हाला दिली. आणि नेहमी मी सांगू इच्छितो की फ्लिपकार्ट आणि ॲमेझॉन ह्याच्यावरती बघण्याअगोदर एकदा SS ला येऊन बघा, कारण जे फ्लिपकार्ट ॲमेझॉन देऊ शकत नाही त्याच्याही कितीतरी पटीने जास्त याच्याने आपल्याला अक्षय इथे SS मध्ये आपल्याला अवेलेबल करून देतो. हक्काचा मनुष्य आहे. कधी काही अडलं, कधी काही त्याच्यात प्रॉब्लेम आला तर सदैव तो त्वरित त्याच्यावर तो सोल्युशन काढून तुम्हाला देतो, जे तुम्हाला दुसऱ्या कुठच्याही ऑनलाईन वेबसाईट्सवरती किंवा कुठेही दुसरीकडे मिळणार नाही. तर अशा प्रकारे खूप चांगलं मला इथे एक्सपिरियन्स आला आणि म्हणूनच मी रिपीटेडली तो घेतला. आणि iPhone 15 लॉन्च झाला त्याबद्दल खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन. अक्षय उचले सरांमुळे पॉसिबल झालं. दुसरी गोष्ट म्हणजे स्टॉक भरपूर शॉर्टेज आहे, तरी पण त्यांनी अवेलेबल मला जेव्हा पाहिजे तेवढाच करून दिला. आणि मला पाहिजे तो कलर, तो व्हेरियंट पाहिजे तिने अवेलेबल करून दिला. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भारतामध्ये सर्वच ठिकाणी लॉन्च झाला आहे आणि आज कणकवलीत आपल्याला मिळतोय, त्याबद्दल काय सांगू? एक गुडनेस आहे की इकडे मिळतोय, बाकी भरपूर ठिकाणी शॉर्टेज आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी 13 Pro 14 Pro आणि आता 15 Pro यांच्याकडनंच घेतोय. लास्ट 3 वर्ष मी इकडेच कंटिन्यू करतो. या फोन्समध्ये जगातील सर्वात वेगवान A17 बायोनिक चिपसेट, 6 कोर GPU आणि 3 नॅनोमीटर तंत्रज्ञान, अप्रतिम 5x टेलिफोटो कॅमेरा लेन्ससह 48 MP कॅमेरा, टायटॅनियम बॉडीमुळे फोन मजबूत आणि वजनाला हलके, मल्टीटास्किंगसाठी नाविन्यपूर्ण डायनॅमिक आइसलँड फीचर, एकाच USB-C केबलमुळे मॅकबुक, आयपॅड आणि iPhone 15 हे सर्व डिव्हाइस चार्जिंग करू शकता, अशी विविध नाविन्यपूर्ण वैशिष्ट्ये दिली आहेत. iPhone 15च्या खरेदीसाठी SS मोबाईलमध्ये ग्राहकांनी मोठ्या प्रमाणात प्री बुकिंग केलं होतं. त्यामुळे SS मोबाईल कणकवलीमध्ये आजच भेट देऊन आपलं मोबाईल आधीच बुक करा, असं आवाहन कणकवली SS मोबाईलच्या वतीनं करण्यात आलंय. जागतिक लॉन्चिंग दिवशी आपल्या SS मध्ये कणकवलीच्या कोकण विभागात पहिल्यांदाच आपण लॉन्चिंग करतोय आणि त्याचा सर्वांना लाभ मिळावा याच्यासाठी आपण SS कडून आयफोन ज्यावेळी जागतिक ठिकाणी होतोय त्यावेळी आपल्या कणकवलीसारख्या छोट्या शहरात लॉन्चिंग होतोय. हा लोकांना त्याचा फायदा घ्यावा, ग्राहकांनी त्याचा फायदा घ्यावा एवढंच मी SS कडून सांगतोय. तसंच ह्याच्यात 5,000 ते 12,000 पर्यंत आपण त्यांना डिस्काउंट दिलेला आहे. अधिक किंवा त्यांच्या हप्त्यावर पण त्याचं आपल्याला मोबाईल मिळू शकतो. म्हणजे एखाद्याकडे पैसे नसतील तर त्याला लोन करून सुद्धा आयफोन उपलब्ध होणार आहे. याच्याबद्दल आमचे सनीशा सर आहेत त्यांचे मी आभार मानतो की ज्यावेळी आम्ही 5 वर्षापूर्वी SS फ्रँचायझी घेतली त्यावेळी आम्हाला एवढी अपेक्षा पण नव्हती. त्याच्यापेक्षाही आपला भरभरून आपल्याला कोकणवासियांनी आणि SSने आम्हाला प्राधान्य दिलं आहे आणि भरभराट SSने आपली होत आहे. iPhone 15 सिरीज आज जगभरात सगळीकडे लॉन्च झाला आहे. त्याचसोबत आपण कणकवलीमध्ये सुद्धा ही सगळ्यांसाठी उपलब्ध करून दिलं आहे. iPhone 15 सिरीजमध्ये 15, 15 प्लस, 15 Pro आणि Pro Max सर्व हँडसेट आपल्याकडे उपलब्ध आहे. तरी ज्यांना या ऑफर्सचा आणि नवीन फोनचा पहिला डेला लॉन्चचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी अवश्य SS मोबाईल स्टोअरला भेट द्या. काय आहे याचे नेमके फीचर्स काय सांगा? आयफोनने यावर्षी बरेच अपडेट्स केले आहेत. iPhone 15 79,900 पासून स्टार्टिंग फोन आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला डायनॅमिक आयलँड विथ 48 मेगापिक्सेलचा कॅमेरा दिला आहे. त्याचसोबत याच्यामध्ये लाइटर बॉडी आणि Type-C पोर्टचा सपोर्ट सुद्धा दिला आहे. सो प्रीमियम लुक आहे, तुम्ही बघू शकता. कॅमेरा क्वालिटी सुद्धा बेस्ट आहे. बिल्ड क्वालिटी तर ॲज ऑलवेज ॲपलची बेस्ट असते. सो सोबत याच्यासोबत आपल्याकडून HDFC कडून एक 5,000 रुपयाचा कॅशबॅक कंपनीने अनाऊन्स केला आहे. सो 80,000चा फोन इफेक्टिव्हली आपल्याला 75,000ला मिळेल. त्याचसोबत आपण SS मोबाईलतर्फे 1 वर्षाची एक्सटेंड वॉरंटी देतो ज्याची किंमत आहे 5,000 रुपये. सो आपण नवीन फोनच्या लॉन्चिंग निमित्त सर्व कस्टमर्सना iPhone 15वर 2 वर्षांची वॉरंटी देतो. एवढंच नव्हे तर 2,000चा ट्रेडिंग बोनस सुद्धा कंपनीकडनं अनाऊन्स केला गेलेला आहे. सो आपल्याला iPhone 15 80,000च्या फोनवर जवळजवळ 12,000चे बेनिफिट. सो ज्यांना iPhone 15चा मोबाईल बघायचा असेल त्यांनी स्टोअरला नक्की व्हिजिट करा. SS मोबाईल्स. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. महालक्ष्मी तथास्तु मॉल, गारमेंट अँड ॲपरल्स, गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर.
ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित. आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी. मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76. माहेरवाशिणींच्या गौराईचं शुक्रवारी घरोघरी आगमन झालं. वाजत गाजत पारंपरिक पद्धतीनं गौराई विराजमान झाली. मोठ्या हौसेनं गौरीला सजवत तिची पूजा करण्यात आली. भाजी भाकरी आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. किरण सामंतांच्या खासदारकीबाबत मंत्री उदय सामंतांचं मोठं विधान. नितेश राणेंचा कार्यकर्त्यांना वेळ आणि गौरी पूजनाचा उत्साह. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स.
बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.